तो कैसे हैं आप लोग? Once more! Once more! Once more! तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो एकदम खास झालेला आहे, तर जराही न स्किप करता शेवटपर्यंत बघा. आज आपण सैराट झालं जी या गाण्यावरती स्पेशल ॲनिव्हर्सरीचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर या व्हिडिओमधील जे बीट मार्क आणि शेक इफेक्ट जे दोन प्रोजेक्ट आहेत याची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही हे दोन्ही जे प्रोजेक्ट आहेत ते डाउनलोड करू शकता आणि इम्पोर्ट करू शकता अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये. आणि भावांनो, अलाइट मोशन या ॲप्लिकेशनचे लेटेस्ट व्हर्जन जे आहे याची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर लवकरात लवकर टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि अलाइट मोशनचा नवीन व्हर्जन डाउनलोड करा. टेलिग्राम चॅनलची, व्हॉट्सअप ग्रुपची आणि इंस्टाग्रामची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तिथून या सर्वांना जॉईन व्हा आणि फॉलो करा. चला तर भावांनो, जरा वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. तर भावांनो, सुरुवातीला तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला प्रोजेक्ट या ऑप्शनवरती जायचं आहे आणि आपण तुम्हाला दोन प्रोजेक्ट दिलेले आहेत ते तुम्हाला सिम्पली इथे इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. त्यामुळे तुम्हाला बीट मार्क जो प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला सिम्पली इथं ओपन करून घ्यायचे आहे. आणि मित्रांनो, अजून एक गोष्ट, आपल्या आजच्या वेळेमधील जे इमेजेस, PNG आणि जे सॉन्ग आहे हे सर्व तुम्हाला टेलिग्रामवरती एकदम फ्रीमध्ये मिळून जाईल. तर लवकरात लवकर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर भावांनो, तुम्हाला बीट मार्कचा प्रोजेक्ट जो आहे तो ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येऊन जाईल. त्यामध्ये तुम्हाला बीट्स, 2 लेयर आणि सॉन्ग दिसून येईल. त्यानंतर तुम्हाला सिम्पली प्लस चिन्हावरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपलं जो ॲनिव्हर्सरी टेस्ट मटेरियल आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घेतल्यानंतर त्यातील हे जे इमेज आहे ते तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याची जी लेंथ आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या पहिल्या बीटपर्यंत वाढवून घ्यायचे आणि सिम्पली इथं असं लॉंग प्रेस करायचं आहे आणि या 2 लेयरच्या खाली हे इमेज घेऊन यायचं आहे. त्यानंतर सिम्पली यातून बाहेर पडायचे आणि आपला शेक इफेक्टचा जो प्रोजेक्ट आहे तुम्हाला सिम्पली इथं ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर पहिला जो इफेक्ट आहे तुम्हाला सिम्पली इथं इफेक्टवरती जायचं आहे, 3 डॉटला क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे आणि सिम्पली यातून बाहेर पडायचं आहे. पुन्हा बीट मार्कला जायचं आहे आणि जे आत्ता आपण इमेज ॲड केलेला आहे त्याला तुम्हाला सिम्पली इमेजला क्लिक करायचं आहे, इफेक्टला जाऊन या 3 डॉटला क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे तो इफेक्ट आहे याचा इथे पेस्ट होऊन जाईल. त्यानंतर सिम्पली तुम्हाला जे शेप 1चं जे दिसतं तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचे आणि इथं कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. त्यानंतर हे 4 ऑप्शन आहेत, त्यामध्ये तुम्हाला या ऑप्शनला जायचं आहे आणि इथं या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही गॅलरीमधलं इमेज ॲड करू शकता. तर इथे आपण हे जे इमेज आहे ते एक ॲड करणार आहोत. तुम्ही इथे तुमचं ही इमेज ॲड करू शकता. तर आपण हे जे इमेज आहे ते व्यवस्थित ॲड केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरा जो शेप आहे तो सिम्पली इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. पुन्हा कलर अँड फिलच्या ऑप्शनला जायचं आहे, या 4मधल्या या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि पुन्हा या ऑप्शनला जायचं आहे आणि हे जे इमेज आहे ते तुम्हाला सिम्पली इथं ॲड करून घ्यायचे आणि या ॲड बटनावरती क्लिक करायचं आहे. असं तुम्ही तुमचं ही इमेज ॲड करू शकता. तुम्ही इथे फिल, फिट आणि स्ट्रेच या 3 ऑप्शनपैकी कोणताही ऑप्शन ठेवू शकता. तर हे जे आपल्याला आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला पुढच्या बीटला यायचं आहे आणि इथून प्रत्येक बीटवरती एक इमेज प्लस क्लिक करून मीडियामध्ये जाऊन या दोघांचे जे इमेजेस आहेत ते तुम्हाला सिम्पली ते ॲड करायचे आहेत आणि ते व्यवस्थित स्क्रीनवरती सेट करून घ्यायचे आहेत आणि त्याची जी लेंथ आहे ती पुढच्या बीटपर्यंत जाऊन कट करून घ्यायचे. असंच तुम्हाला बाकी सर्व इमेजेस जे आहेत ते ॲड करत जायचे, व्यवस्थित सेट करत जायचं आणि पुढच्या बीटपर्यंत कट करायचे. पण इमेजेस सेट करताना व्यवस्थित बघायचं की इमेज जास्त खाली जाऊ नये, कारण आपण ज्या लेयर्स देणार आहे तिथे त्या लेयर्समुळे ते सर्व ब्लॅक होणार आहे. त्यामुळे ह्याची जी सेटिंग आहे ती तुम्हाला व्यवस्थित करून घ्यायचं आणि सगळे बीट्स ॲड करून घ्यायचे सगळ्या बीटवरती. तर भावांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता की आपले सर्व जे इमेजेस आहेत ते व्यवस्थित ॲड आणि सेट झालेले आहेत. प्रत्येक बीटवरती आपण एक इमेज जे आहे ते ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला यातून बाहेर पडायचं आहे आणि आपल्या शेक इफेक्टचा जो प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला सिम्पली तो ओपन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपला दुसरा जो इफेक्ट आहे तो सिम्पली तुम्हाला इथून या इमेजवरती क्लिक करायचे. त्यानंतर इफेक्टला जायचे आणि 3 डॉटला क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर यातून बाहेर पडायचं आणि पुन्हा बीट मार्कचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला सिम्पली सुरुवातीला आल्यानंतर या ॲरोवरती क्लिक करायचे, म्हणजे आपण डायरेक्ट पुढच्या बीटवरती येऊन थांबेन. त्यानंतर तुम्हाला पहिल्या इमेजला हा जो इफेक्ट आहे तो सिम्पली अशा ऑप्शनला क्लिक करून पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मध्ये एक इमेज सोडायचं आहे आणि नंतर पुढच्या इमेजला हे इफेक्ट आहे तो तुम्हाला सिम्पली तर पेस्ट करून घ्यायचं. असं तुम्हाला शेवटपर्यंत करत जायचं आहे. तुम्हाला एक इमेज सोडायचं आहे आणि पुढचं जे आपली इमेज आहे त्याला तुम्हाला सिम्पली हे इफेक्ट जे आहेत ते पेस्ट करून घ्यायचं आहे. आणि भावांना, आपला जो अलाइट मोशन आहे तो ओल्ड व्हर्जन चालायचं बंद झालेलं आहे, तर तुम्ही लवकर नवीन व्हर्जन डाउनलोड करून घ्या. कारण आपण जे प्रिसेट आणि तुम्हाला प्रोजेक्ट लिंक देतो तेव्हा तुमच्या जुन्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट होणार नाही. त्यामुळे तुम्ही नवीन अलाइट मोशन आपल्या टेलिग्रामवरती डाउनलोड करून घ्या एकदम फ्रीमध्ये. तर आपण सगळे जे इफेक्ट्स आहेत ते व्यवस्थित पेस्ट करून झालेले आहेत. त्यानंतर सिम्पली तुम्हाला पुन्हा यातून बाहेर पडायचं आहे
आणि दुसरे जे आपले इफेक्ट आहेत शेक इफेक्ट फाईल ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपले तिसरा जो इफेक्ट आहे पहिल्या 2 आपण ॲड केलेले आहेत. तिसरा इफेक्ट तुम्हाला सिम्पली इथं त्याच ऑप्शनला जायचं इफेक्टला जाऊन डॉटला क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यातून बाहेर पडायचं. पुन्हा शेक इफेक्टचा प्रोजेक्ट बीट मारचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. पुन्हा यावरती क्लिक करायचं आहे आणि आपण जे इमेजेस सोडलेले आहेत त्या सर्वांना हा जो आपला इफेक्ट आहे तो सिम्पली तुम्हाला इथं पेस्ट करून द्यायचा आहे. असं तुम्हाला शेवटपर्यंत इफेक्ट पेस्ट करत जायचं आहे. पण तुम्हाला इफेक्ट पेस्ट करताना एक काळजी घ्यायची तुमच्याकडून अशी इमेजेसची लेअर हलवू नये याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. ही काळजी घेत तुम्हाला सर्व इफेक्ट जे आहेत ते पेस्ट करायचे आहेत. आणि भावांना जर तुम्हाला अलर्ट मोशनमध्ये काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करा. पण काही मुलांचा असं मेसेज येतो आहे की अलर्ट मोशनमध्ये प्रोजेक्ट पॅकेज इम्पोर्ट होत नाही. तर जर तुम्ही अलर्ट मोशन ओल्ड व्हर्जन वापरत असाल तर ते इम्पोर्टच होणार नाही. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हर्जन घ्यावंच लागेल. तर लवकर टेलिग्राम चॅनलवरती घ्या आणि जर तुमचं इम्पोर्ट तरीही होत नसेल तर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तो एडिट करून घ्यायचा आहे. तर आपले जे सर्व इफेक्ट्स आहेत ते व्यवस्थित ॲड झालेले आहेत. त्यानंतर सिम्पली तुम्हाला वरती स्क्रोल करायचे आहे. जर काहींचा मोबाईल जर हँग होत असेल तर त्यासाठी तुम्हाला मी ऑप्शन देतो की तुम्हाला हे जे लेयर्स आहेत ते इनविजिबल करून घ्यायचे. म्हणजे तुमचा मोबाईल जो आहे तो व्यवस्थित चाललेला होणार नाही. त्यामुळे तुम्हाला या जे लेयर्स आहेत ते सिम्पली इथं इनविजिबल करून घ्यायचे आहेत. त्यानंतर सिम्पली तुम्हाला यातून बाहेर पडायचं आहे. सर्व ऑप्शन्स कट करायचे आहेत तुम्हाला आणि यातून बाहेर पडून पुन्हा शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर शेवटला यायचं आहे आणि आपले जे 6 लेयर्स दिलेले आहेत तुम्हाला सिम्पली इथं कॉपी करायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला एका लेअरवरती लॉंग प्रेस करायचं आहे आणि सर्व लेअर सिलेक्ट करून घ्यायचे आणि या ऑप्शनला जाऊन कॉपी 6 लेयर्स करून घ्यायचे. त्यानंतर यातून बाहेर पडायचं आणि आपल्या बीट मारचा प्रोजेक्टला जायचे आणि सिम्पली तुम्हाला सुरुवातीलाच येऊन या लेअर्स जे आहेत ते सिम्पली इथं पेस्ट लेअर करून घ्यायचं आहे आणि याची तुम्हाला लेंथ जी आहे ती शेवटपर्यंत घेऊन जायची आहे. त्यानंतर सुरुवातीला तुम्हाला पुन्हा सुरुवातीला यायचं आहे आणि प्लसनं क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि हे जे आपलं PNG आहे ते तुम्हाला सिम्पली इथं ॲड करून घ्यायचं आणि ते व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. हे जे PNG आहे ते सेट करून घेतल्यानंतर तुम्हाला याची जी लेंथ आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढवून या ऑप्शनला जाऊन वाढवून घ्यायचे. त्यानंतर आपण ज्या मगाशी लेयर्स इनविजिबल केले होते ते तुम्हाला आता विजिबल करायचे. त्यासाठी तुम्हाला स्क्रोल करायचे आणि विजिबल करून घ्यायचं आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून या ऑप्शनला जाऊन व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर भावांनो अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ इथं झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा आणि अजून जर तुम्ही SYCREATION हा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन सेट करा. आणि जर भावांनो काय प्रॉब्लेम असेल तर मला WhatsAppवरती मेसेज करू शकता. चला तर भावांनो आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.